नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यावेळेस आपण एखादं सॉफ्टवेअर किंवा एखादी फाईल ओपन करतो तर त्यावेळेस ती फाईल ओपन झाल्यानंतर ती काहीच काम करत नाही आणि वर मेसेज येतो नॉट रिस्पॉन्डिंग. तर हा प्रॉब्लेम कसा सोडवायचा तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नो रिस्पॉन्ड हा जो प्रॉब्लेम आहे तर तो सहजपणे आपल्याला सॉल्व करता येणार आहे. तर मित्रांनो, बघूया व्हिडिओ. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण एक फोल्डर ओपन केलेलं होतं. आता हे फोल्डर ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसते फक्त जे कर्सर आहे ते राऊंड मध्ये फिरत आहे आणि कोणती प्रोसेस या ठिकाणी होत नाही. आणि लेफ्ट साईडला वरच्या कोपऱ्यामध्ये एक मेसेज दिसत आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी झूम करून दाखवतो मी आपल्याला. नॉट रिस्पॉन्डिंग, लोकल डिस्क आय नॉट रिस्पॉन्डिंग असा मेसेज आलेला आहे. तर त्यामुळे बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपण एखादी फाईल ओपन करतो, MS वर्ड फाईल असेल, एक्सेल फाईल असेल किंवा एखादं सॉफ्टवेअर असेल, तर ते ओपन झाल्यानंतर या ठिकाणी नो रिस्पॉन्डिंग असा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपल्याला एक तर ते क्लोजही करता येत नाही, मिनिमाइज करता येत नाही आणि आपल्याला आपला लॅपटॉप रिस्टार्ट केल्याशिवाय हा प्रॉब्लेम सुटत नाही. तर मित्रांनो, आपण बघूया या ठिकाणी की हा प्रॉब्लेम कसा सोडवायचा. तर हा जो नॉट रिस्पॉन्डिंगचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, आता या ठिकाणी फाईल जी आहे तर याला आपण मिनिमाइज करूया. त्यानंतर आपल्या टास्कबार जे आहे, टास्कबारला आपल्या माऊसच्या सहाय्यानं राईट क्लिक करायचं आहे आणि टास्क मॅनेजर वर जायचं आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी जे टास्क मॅनेजर आहे त्याला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी टास्क मॅनेजरचा विंडोज ओपन झालेली आहे आणि खाली या ठिकाणी दाखवत आहे आपल्याला विंडोज एक्सप्लोरर नॉट रिस्पॉन्डिंग. बघा, या ठिकाणी दिसतंय आपल्याला नॉट रिस्पॉन्डिंगचा मेसेज या ठिकाणी पण दिसत आहे. तर आता आपण काय करूया, हे जे विंडोज एक्सप्लोरर आहे हे नॉट रिस्पॉन्डिंग दाखवत आहे, याच्या ऐवजी जर इथं आपल्याकडे कोणते सॉफ्टवेअर असेल आणि नॉट रिस्पॉन्डिंग असा मेसेज असेल तर त्याला क्लिक करायचं आहे आपल्या माऊसच्या सहाय्यानं. आणि बघा, या ठिकाणी मित्रांनो खालच्या साईडला हे जे रिस्टार्टचं बटन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर तो प्रॉब्लेम सॉल्व झालेला असेल आपल्याला. आता आपण हे याला क्लोज करूया. बघा मित्रांनो, ती जी फाईल होती ती क्लोज झालेली आहे आणि आता परत आपण ओपन करूया. बघा, ओपन केल्यानंतर आता मात्र नॉट रिस्पॉन्डिंगचा इश्यू या ठिकाणी आलेला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे नॉट रिस्पॉन्डिंगचा जो प्रॉब्लेम आहे, ज्यावेळेस आपण एखादं सॉफ्टवेअर ओपन करतो किंवा एखादी फाईल ओपन करतो त्यावेळेस हा प्रॉब्लेम येतो. तर तो सॉल्व कसा करायचा तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.